करिश्मास किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत मटार पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. ही ग्रेव्ही रेसिपी आहे, पंजाबी ग्रेव्ही रेसिपी, आणि खूप चविष्ट अशी मटार पनीरची हेल्दी रेसिपी मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर ही हॉटेलसारखी मटार पनीरची रेसिपी आपण कशी बनवली त्याची सविस्तर कृती आपण बघूया. सर्वप्रथम आपण ग्रेव्हीसाठी तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेणार आहे. कुठलीही ग्रेव्ही बनवताना हे लक्षात ठेवायचं आहे की ज्या भाज्या आपण त्यात वापरतो म्हणजे कांदा, टॅमॅटो, तर त्यांना आपण छान बारीक चिरून घ्यायचं असतं. त्यामुळे त्या कांद्याला आणि टॅमॅटोचा जास्त फ्लेवर आपल्या ग्रेव्हीमध्ये येतो. कारण आपण कांदा आणि टॅमॅटो जे वापरणार आहोत ते आपण छान शिजवून पण घेणार आहोत, त्यामुळे हे दोन्ही आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टॅमॅटो मी इकडे वापरत आहे. टॅमॅटोच्या बिया आपण काढणार नाही आहोत, त्या आपण वापरणार आहोत. तर टॅमॅटोला पण आपण छान बारीक चिरून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी आपला कांदा आणि टॅमॅटो तयार आहे. तर आता मी इथे छान फ्रेश पनीर वापरलेलं आहे. 250 ग्रॅम इतकं पनीर मी इथे वापरणार आहे. तर मस्त एकदम आपलं लुसलुशीत पनीर आहे हे, त्याला आपण छान मोठ्या आकारात चिरून घेणार आहोत. साधारण क्यूब्स किंवा स्क्वेअर आपले तयार झाले पाहिजेत पनीरचे, अशा प्रकारे. खूप जाड नाही आणि खूप बारीक तर नकोच आहेत आपल्याला, म्हणजे आपल्याला पनीरची छान चव लागेल. चौकोनी आकाराचे पनीरचे मी इकडे तुकडे करून घेत आहे. तर आता एका फ्राईंग पॅनमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे. आणि ह्यात मी बटर पण घालणार आहे. एक मोठा चमचा बटर आणि एक मोठा चमचा तेल घेतलेलं आहे. 3 काजू घातलेले आहेत. 2 ते 3 लवंग घ्यायचे आहेत. 1 इंच दालचिनीचा घ्यायचा आहे. आणि ह्या सर्वांना आपण छान परतून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आपण ह्या चिरलेला कांदा घालणार आहोत. मस्त मोठ्या आचेवरतीच आपण ही ग्रेव्हीची तयारी करून घेत आहोत. आणि मस्त ह्याला मी परतून घेणार आहे कांद्याला. जर तेल खूप तापलं असेल तर थोडा गॅस आपण बारीकही करून घेऊ शकतो. मी इथे मध्यम मोठ्या आचेवरती मस्त हा कांदा शिजवून घेणार आहे. आपल्याला ह्या कांद्याला ब्राऊन नाही करायचं, छान ट्रान्सल्युसंट करायचं आहे, मऊ शिजवायचं आहे. चार ते पाच मिनिटात आपला कांदा हा शिजतो. त्यानंतर ह्याच्यात मी बारीक चिरलेला टॅमॅटो घालत आहे. इथे 3 ते 4 टॅमॅटो वापरलेले आहेत आणि त्यांना पण आपण छान शिजवून घ्यायचं आहे. ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कांदा आणि टॅमॅटो मस्त शिजवून घ्यायचे आहेत. ते कच्चट शिजले की ग्रेव्हीला कच्चेपणा राहतो आणि ती नंतर कितीही शिजवली तरी तो कच्चेपणा जात नाही. आणि आपण एकीकडे आता मटार पण बॉईल करून घेऊयात. मी इथे मायक्रोवेव्हमध्ये मटारांना शिजवून घेत आहे, उकळवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गॅसवरती छान पातेल्यात आपण पाणी घालून मटारांना शिजवून घेऊ शकतो, उकळवून घेऊ शकतो 5 ते 6 मिनटं. तर आपले मटार मायक्रोवेव्हमध्ये उकळत आहेत, शिजत आहेत, तोवर आपण ह्या ग्रेव्हीमध्ये आता म्हणजे टॅमॅटोमध्ये आपण लसूण घालून घेतलेलं आहे. 1 मोठा चमचा चिरलेला लसूण आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि ह्याला छान आपण एकजीव करून घेणार आहोत. ह्या ग्रेव्हीला मस्त चव लागली पाहिजे सगळ्याची.
कारण त्याच्यामुळेच नंतर आपली भाजी छान बनणार। तुम्ही बघू शकता मी टॅमॅटो एकदम छान शिजवून घेतलेले आहेत इथे। आठ ते दहा मिनटं आपल्याला इकडे टॅमॅटो शिजवायला लागतात। मी यात कुठेही पाणी नव्हतं घातलं। तर मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ह्या आपले मटारही तोवर तयार झालेले आहेत। आता हे टॅमॅटो आणि कांद्याचं मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याची छान पेस्ट करणार आहोत। तर हे मिश्रण मी इथे मिक्सर जारमध्ये काढत आहे। आणि थोडंसं ब्लेंड केल्यानंतर आपण याच्यात थोडं पाणी घालून घेणार आहोत। गरजेपुरतंच पाणी घालायचं आहे। आपली मस्त फाईन आणि स्मूथ पेस्ट अशी तयार झालेली आहे। एका वेगळ्या कढईमध्ये मी आता तेल घालून घेणार आहे आणि त्यात पुन्हा मी बटर घालणार आहे। बटरनी एक मस्त टेक्स्चर मिळतं आपल्या ग्रेव्हीला आणि भाजीला, त्यामुळे मी इकडे दोन मोठे चमचे बटर वापरलेलं आहे, एक छोटा चमचा तेल वापरलेला आहे आणि ह्यात आता मी ही ग्रेव्ही घालून घेणार आहे। मस्त आपली कांदा आणि टॅमॅटो आणि काजू ची मस्त एक ग्रेव्ही तयार झालेली आहे। स्मूथ आहे ही ग्रेव्ही एकदम टेक्स्चरला, तर ती आपण छान परतून घेणार आहोत ह्या बटरमध्ये। आणि मी ह्याच्यात थोडंसं पाणी पण घालणार आहे। मी मिक्सर जारमध्येच पाणी घातलेलं जेणेकरून मिक्सर जार छान स्वच्छ झालेलं आहे आणि आपल्या सगळी ग्रेव्हीचे बिट्स आणि पीसेस एकदम ह्या कढईत आलेले आहेत। तर मी इकडे पाव कप इतकं पाणी घातलेलं आणि त्याला आपण एक 5 ते 6 मिनटं छान उकळवून घेणार आहोत। ग्रेव्हीला छान आपण शिजवून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्याच्यात मी लाल तिखट घातलेलं आहे 2 मोठे चमचे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 मोठा चमचा गरम मसाला। त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे 2 मोठे चमचे इतकी आणि 1 छोटा चमचा इतकी हळद घातलेली आहे। आणि आता मी इथे धना जिरा पावडर घालत आहे 2 मोठे चमचे धना जिरा पावडर। आणि ह्या मसाल्यांना आपण छान आता शिजवून घेणार आहोत। तर आपण हे छान मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया। तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला मस्त एक लाल रंग असा आलेला आहे, एकदम चविष्ट आणि अशी छान ही ग्रेव्ही तयार झालेली आहे। ह्यात मी चवीपुरतं परत मीठ घालत आहे। आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी ह्याच्यात 1/2 कप ते 1/4 कप पाणी घातलेलं आहे। आता ह्यालाही आपण मोठ्या आचेवरच छान शिजवून घेणार आहोत। उकळून घ्यायचं आहे आपल्याला ग्रेव्हीला छान। आता ह्याच्यात मी कसुरी मेथी घातलेली आहे 1 चमचा इतकी कसुरी मेथी घातलेली आहे, 1 छोटा चमचा। आणि 1-3 मिनिटांनंतर मी ह्याच्यात चिरलेले पनीर घालत आहे। मस्त फ्रेश आपलं पनीर मी इथे घातलेलं आहे आणि खूपच सुंदर आत्ता ही भाजी दिसत आहे। ह्याला अजून चविष्ट बनवायला आपण मटार घातलेले आहेत, उकळवलेले मटार आहेत ज्यात मीठ नव्हतं। तर मिठाची चव बघूनच मीठ तुम्ही नेहमी घालत जा भाज्यांमधनं। आणि ह्यालाही आपण छान मिक्स करून घेणार आहोत। 5 ते 6 मिनटांनंतर बारीक गॅसवरती ह्याला आपण उकळून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे। आणि आता मी ह्या तयार मटार पनीरला एका बाउलमध्ये सर्व्ह करून घेत आहे। चविष्ट असं गरमागरम आपलं मटार पनीर मी एका छान बाउलमध्ये घालून घेत आहे।
आणि वरनं कसुरी मेथीनी गार्निश करणार आहे. आपलं मटार पनीर तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की माझ्या कमेंट्समध्ये कळवा. करिश्माज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. माझे व्हिडिओज लाईक करा आणि ते तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत पण नक्की शेअर करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन आणि चविष्ट अशा पदार्थासोबत. तोपर्यंत नमस्कार.